तो मित्रांनो, एक्सेल वर काम करण्याच्या आधी आपण थोडं एक्सेलचं इंट्रोडक्शन पाहूया. पहा, एक्सेल जो आहे ना, हे टेबल सारखं आपल्याला समोर दिसतंय. तुम्हाला झूम करून दाखवतो मी. या ठिकाणी बघा, हे टेबल सारखं दिलेलं आहे. इथं हा ए कॉलम, हा बी कॉलम आहे. तर इथं एक्सेल मध्ये जो कॉलम असतो त्याला एबीसीडी असं नाव दिलंय, एक एबीसीडी. आणि जर रो ओळी आहेत त्याला असं एक दोन तीन, ही एक नंबरची ओळ आहे ही पूर्ण. आता ए कॉलम इथे संपतो. ही जे लाईन्स आहेत ना, ह्या ग्रीड लाईन असं म्हटलं जात आहे. राखाडी कलरच्या, ग्रे कलरच्या आहेत ग्रीड लाईन. एक नंतरची जी आहे ही ग्रीड लाईन आहे आडवी. ही एकची बॉर्डर संपल्याचं आपल्याला चिन्ह आहे. तर एक ह्या ज्या ग्रीड लाईन आहे त्याला ग्रे कलरमध्ये असतात. त्या ग्रीड लाईन एकमेकांना छेदल्या तर इथं काय होतं, आयत तयार होतो अशा पद्धतीने. हे बघा, या वेगवेगळ्या पद्धतीचे आयत आहे. त्या प्रत्येक आयताला सेल असं म्हटलं जातं मित्रांनो. आता हे हा एक सेल आहे, हा एक सेल आहे. या प्रत्येक सेलला एक स्वतःचा ऍड्रेस आहे, पत्ता आहे. आता आपण बघूया, हा जो चौकोन आहे याचा जो ऍड्रेस आहे हा काय असणार आहे. हा बी कॉलमवर आहे इथं, आणि ह्या दुसऱ्या ओळीवर आहे. म्हणजे या चौकोनाचा ऍड्रेस जो आहे तो काय सांगितलं जाईल, बी टू. तर मित्रांनो, इथं ऍड्रेस अजून माझा कर्सर इथं आहे. सेल ऍड्रेस म्हणतात त्याला. इथं पण तुमचा, इथं बघा, या ठिकाणी पण तुम्हाला त्याचा ऍड्रेस दिसतो. सोपं आहे मित्रांनो. आधी काय करायचं, तुमचं सेल पॉइंटर इथं ठेवा. तर इथं तुम्हाला वरती सरळ असं घेऊन गेलं, ते सी वर आहे सी, आणि इथं थ्री, म्हणजे हे सी थ्री या सेलचा ऍड्रेस आहे. इथं पण तो ऍड्रेस दिसतो. तर ज्याला ऍड्रेस कळतो त्याला एक्सेलमध्ये चटकन तुम्हाला समजतं. हे एक बेसिक स्ट्रक्चर आहे. म्हणजे इथं आहे, इथं हे फॉर्म्युला बार आहे. म्हणजे तुम्ही जे काही टाईप करता इथं ते वरती इथं दिसतं. किंवा तुम्ही इथं डायरेक्टही टाईप करू शकता. तुम्ही एक्सेलच्या या सेलमध्ये टाईप करा किंवा वरती करा, कसंही करा. तर या पद्धतीने आहे. इथं खाली बघा, इथं सगळ्यात खाली इथं शीट वन शीट टू असं दिलेलं आहे इथं मित्रांनो. तर असं तुम्हाला इथं आणखी शीट घेता येतं. आपण हे पुढे शिकणार आहोत. तर एक्सेलचं साधारणतः सर्वसाधारणतः सगळ्यात महत्त्वाचं आहे सेल ॲड्रेस. इथं कॉलम आहेत, तर कॉलमचं नाव हे एबीसीडीने सुरू होतं, आणि रो आहे त्याचं एक दोन तीन चारने सुरू होतं. तर चला मित्रांनो, आता आपण पहिली जी असाइनमेंट आहे ती आपण इथं सुरू करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक काळे, बोलतो मराठी. आपल्या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण या आधी वर्डच्या असाइनमेंट पाहिल्या, आपण एका व्हिडिओमध्ये ते घेतल्या होत्या. परंतु आपण आता काय करणार आहे की परत एक्सेलचे ज्या असाइनमेंट आहेत त्या सेपरेट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता ह्या असाइनमेंट कशासाठी आहेत, तर आपल्याकडे जे एम एस सी आय आय टी शिकणारे किंवा ज्यांना कॉम्प्युटर शिकण्याची इच्छा आहे आणि एम एस सी आय आय टीच्या ज्या प्रॅक्टिकल आहे ते करण्याची इच्छा आहे. आपण इरा तर पाहिलंच मित्रांनो, पण इरा व्यतिरिक्त आपल्याला ज्ञानाची भूक भागवण्यासाठी थोडक्यात असं म्हणूया, तर त्या दृष्टीने आपण इथं एक्सेल शिकणार आहोत. आणि तुम्हाला करता म्हणजे एक्सेल हे खूप चांगल्या पद्धतीने आपण शिकलो, तर आपल्याला कामही अत्यंत चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. इंट्रोडक्शन थोडंसं थांबूया, कारण थोडंसं जास्त बोलणं झालं. आणि आपण आता परत मूळ विषयाकडे येऊया. एक्सेलच्या असाइनमेंट मी इथं तयार केल्या आहेत मित्रांनो, हे तुम्हाला माहिती आहे. आपण अगोदरच याची चर्चा झाली होते. अशा पद्धतीने हे आता आपण वर्डच्या एक्सेलच्या असाइनमेंट अशा तुम्हाला प्रॅक्टिस करता केलेल्या आहेत. आणि ह्या पहिली असाइनमेंट आपल्याला टेबल तयार करण्याची, सिम्पल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं नऊ एक्सेलमध्ये तयार करायचं. तर कशा पद्धतीने तयार करू शकतो, दोन तीन पद्धतीने मी आता जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो. मी असाइनमेंट फर्स्ट टेबल तयार करायचं आपल्याला. तर मी इथं घेतो, पहिलं काय करतो, एक करतो मी टाईप, एंटर करतो. तर बघा आता मी तर खाली मला दोन तीन चार पाच असं टाईप करायचं आहे. तर मी इथं काय करतो, असं हे सगळं इथं 10 सिलेक्ट करतो. आता ही पहिली पद्धत आहे, थोडंसं झूम करतो तुम्हाला दिसाव्यासाठी. इथं 10 सिलेक्ट करतो, असं पहिलं एक टाईप करतो आणि खाली असं 10 घेतो. इथं जा मित्रांनो, बघा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो वाटलेस. इथं फिलमध्ये जा आणि इथं काय दिलं आहे, डाऊन असं दिलेलं आहे. तर इथं मी डाऊनवर क्लिक करतो. तर इथं तुम्ही डाऊन केलं सगळीकडे एक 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 येईल. हे बघा असं सगळीकडे 1-1 आलं आहे. तर आपल्याला असं नको आहे. मी इथं कंट्रोल झेड करतो. तर इथं काय पाहिजे तुम्हाला, तर मी इथं परत फिलमध्ये जातो. आता इथं काय करतो, सिरीज घेतो. आता हे सिरीज घेतलं ना, तर हे सिरीज कशी पाहिजे ते बघा. इथं कॉलम आहे, म्हणजे आपल्याला कॉलमच पाहिजे. हे असं तसं ठेवा लायनर. इथं बघा स्टेप व्हॅल्यू 1 आहे, म्हणजे 1 वाढवायची आपल्याला. आणि स्टॉप व्हॅल्यू आपल्याला किती घ्यायची, 10, म्हणजे 10 थांबणार आहे. असे 1 घेऊ शकतो आपण. तर बघा मी इथं काय करतो, इथं अशा पद्धतीने मी इथं घेतली आहे. ते एकदम सिम्पल आहे. हे बघा असं 1 ते 10 लगेच आलेला आहे. आता इथं मी काय करतो, इथं 2 पाळा घ्यायचा. इथं 2 घेतो आणि एंटर करतो. इथं परत तसंच सिलेक्ट करतो. आता 2 पाळा आपल्याला 20 एड होतो, पण 2 स्टेप नाही येतो. म्हणजे 2, 4, 6, म्हणजे 2 स्टेप नाही येतो. तर हीच कमांड आता मी कशा पद्धतीने करतो, 2 पाळा. इथं फिल घेतो, सिरीज घेतो,
आता मी तो काय स्टेप व्हॅल्यू मला दोनचा पाडा तयार करायचा आहे तर दोन घेतो मी, आणि स्टॉप व्हॅल्यू जी आहे ती किती घेतो 20 घेतो. लक्षात घ्या दोनच्या पाडाला दोन 20 असं करा, ओके करा. तर ओके केल्यानंतर तुम्हाला इथं काय आढळलं मित्रांनो, तुम्हाला लगेचच इथं असं आढळलं की दोनचा जो पाडा आहे तो तयार झाला आहे. बघा अशा पद्धतीने आता थोडं याला मी काय करतो, हे सेंटर घेतो अलाइनमेंट अशा पद्धतीने, आधीच इथं क्लिक करतो चांगलं दिसावं म्हणून. आता इथं मी तीनचा पाडा करतो, तर सिम्पल आहे, तीन असं घेतलं मी, इथं सिलेक्ट करतो आणि फिलमध्ये जातो, सिरीज घेतो, इथं स्टेप व्हॅल्यू 3 स्टॉप व्हॅल्यू 13 ओके करतो. तर अशा पद्धतीने तीनचा पाडा आला. तर ही एक पद्धतीने तुम्ही काय करू शकता, या पद्धतीने सुद्धा टेबल, मल्टिप्लिकेशन टेबल म्हणतो आपण त्याला, तुम्ही तयार करू शकता. आता मी चारचा पाडा अजून, तर ही टेक्निक तर आहेच, म्हणजे कुठून तुम्ही घेऊ शकता इथून सिरीजमध्ये. आणखी एक टेक्निक आहे, ते कशी ते आपण पाहूया. तर इथं मी आता काय करतो, 4 आणि 4 8 म्हणजे असं पाडा तयार करतो, 4 आणि 8 हे दोन्ही सिलेक्ट करतो अशा पद्धतीने. दोन्ही लक्षात घ्या, मी आधी 4 आणि 8 टाईप केलं, हे दोन्ही असं सिलेक्ट केलं. आणि हा जो फुल हँडल टाईप आहे हा मी खाली याला ओढतो फक्त, बस. ही एक सोपी पद्धत आहे, बघा या पद्धतीने आलेला आहे. हा एक पद्धत आहे की तुम्ही पहा, आता 5चा पाडा मी या पद्धतीने 5 आणि 10 टाईप करतो, हे दोन्ही सिलेक्ट करतो माऊसने, आणि मग फिल हँडलच्या मदतीने याला खाली ओढतो अशा पद्धतीने, ओके. आता पुढची एक पद्धत आहे ती पण आपण पाहूया. आता 6चं, आता ह्या दोन पद्धतीने आता आपण असं पाडा आपण घेतलेला आहे तो, तर यामध्ये थोडं जर आपलं हे टाकण्याचं चुकलं तर मात्र पाडा म्हणूया आपण त्याला. तुम्ही असे किती पाडे असं पटपट तयार करू शकता. आता 7 घ्या, फिल सिरीजच्या मदतीने मी परत एकदा करतो, इथं सिलेक्ट करतो, इथं फिलमध्ये जातो, इथं सिरीज घेतो, इथं 7 आणि स्टॉप आपलं 70 म्हणजे या पद्धतीने मी टाईप करतो, ओके करतो. अशा पद्धतीने हा 7चा पाडा आलेला आहे. आता 8चा पाडा घेतो इथं मी, सर 8 16 दुसऱ्या पद्धतीने हे सिलेक्ट करा आणि हे खाली ड्रॅग करा. तसंच याच पद्धतीने 9 18 हे दोन्ही सिलेक्ट करा आणि खाली ड्रॅग करा. तर ही सिरीज आहे, फिल सिरीज. अशाच पद्धतीने 10चाही काय घेतो मी. तर ही एक पद्धत आहे मल्टिप्लिकेशन टेबल घेण्याची. आणि मग मी काय करतो, हे सगळं सिलेक्ट करतो अशा पद्धतीने, याला बॉर्डर देतो इथून, हे बघा इथून चांगलं दिसण्यासाठी थोडंसं इथून बॉर्डर घेतो आणि ऑल बॉर्डर करतो. तर अशा पद्धतीने आपण काय करतो, इथं मल्टिप्लिकेशन टेबल तयार करतो.